नमस्कार कल्पना रेसिपी मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण उपवास स्पेशल थालपीठ बनवणार आहोत, याला धपाटेसुद्धा म्हणतात। तर खूप टेस्टी आणि सहज सोपी रेसिपी आहे। तुम्ही हे येणाऱ्या एकादशीला धपाटे बनवून खा, आवडतील तुम्हाला आणि तितकेच हे पौष्टिक टेस्टी आहे। तर याकरता मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे। भगर छान निसून साफ करून घ्यायची आहे। पाववाटी राजगिरा घेतला आहे। राजगिरा छोटे छोटे खडे असतात, त्यामुळं तो पण छान निसून घ्यायचा आहे। आणि पाववाटी साबुदाणा घेतला आहे। साबुदाणा थोडा कमीच घालायचा आहे, जास्त जर घातला तर आपले धपाटे थोडी कडक होतात। तर आपल्याला या तीनही जिन्सा छान भाजून घ्यायच्या आहेत। तर आपण आता भगर, साबुदाणा आणि राजगिरा फुलेपर्यंत छान भाजून घेणार आहोत। एक बटाटा उकडलेला घेतला आहे। पॅन मी आधी गरम करायला ठेवला होता। आता आपण 1.5 ते 2 मिनिट सारखं हलवत लो टू मीडियममध्ये गॅस ठेवून भगर भाजून घेणार आहोत। सारखं हलवत राहायचं आहे, नाही तर आपली भगर करपण्याची शक्यता असते। आणि हलकी हलकी अशी फुलली का आपण हिला काढून घेणार आहोत, जास्त पण नाही भाजायचं। तर किती छान फुललेली आहे आणि पांढरी शुभ्र पण आहे। तर मी हिला काढून घेतली आहे। त्याचप्रमाणे साबुदाणा पण आपण 1.5 ते 2 मिनिट भाजून घेणार आहोत। तर साबुदाणा आता छान फुलायला लागला आहे, हलकासा फुलला की काढून घेणार आहोत। किती छान साबुदाणा फुललेला आहे। त्यानंतर राजगिरा भाजून घेऊया। राजगिरा भाजताना मात्र गॅस एकदम कमी करायचा आहे, कारण राजगिरा भाजताना भांड्याच्या बाहेर बऱ्याच प्रमाणात उडल्या जातो। आणि कमी गॅसवर आपण सारखं हलवत 1 ते 1.5 मिनिट याला भाजून घेणार आहोत। याच्या आपल्याला लाह्या नाही करायच्या। तर अर्धवट याला असा भाजून घ्यायचा आहे। हलकासा कलर आणि सुगंध आला की आपण याला काढून घेणार आहोत। तर आपला राजगिरा भाजलेला आहे, चटचट आवाज यायला लागला की मी काढलेला आहे। तर याच्या यामध्ये लाह्या जास्त नाही बनलेल्या। आपली भाजणी आता थंड झालेली आहे। आता आपण याला बारीक पिठाप्रमाणे वाटून घेणार आहोत। तर एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे। दाखवते तुम्हाला, अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलेलं आहे। तर अशा प्रकारे भाजणी बनवून तुम्ही डब्यामध्ये ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा झटपट हे थालपीठ किंवा धपाटे बनवू शकता। तर मी यामधलं अर्ध पीठ यूज करणार आहे, अर्ध पीठ मी साईडला काढून ठेवणार आहे। मी एका व्यक्तीच्या मापाचे धपाटे बनवत आहे, त्यामुळं थोडंच पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ मी साईडला काढून ठेवणार आहे। आता आपण या मिक्सरच्या भांड्यात पाववाटी भाजलेले शेंगदाणे थोडेसे जाडसर वाटणार आहोत, जास्त बारीक कूट नाही करायचा, नाही तर आपले धपाटे चिघड बनतात। चवीनुसार मीठ, 3-4 हिरव्या मिरचीचे छोटे छोटे तुकडे घालूया। आणि बटाटा मी हातानं मॅश करून यामध्ये घालणार आहे। आणि बटाटा ओलसर आहे, तर या बटाट्याच्या ओलसर यामध्येच आपण हे पीठ मळून घेणार आहोत। तर मळण्याकरता आपल्याला जास्त पाणी नाही लागत, कारण बटाटा भरपूर ओलसर आहे, त्यामध्येच आपलं पीठ छानपैकी मळून होतं। आणि छान हातानं आपण दाबू दाबू हे पीठ एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे बटाटा पण छान बारीक होतो आणि पीठसुद्धा एकजीव होतं। तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, छान गोळा बनतो याचा। आता मी हातावर थोडंसं पाणी घेतलेलं आहे, एकदम पाणी नाही घालायचं, अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत। साबुदाणा, भगर आणि राजगिरा आपला भरपूर पाणी शोषून घेतो। पीठ मळून झाले, 20 मिनिट आपण याला रेस्ट देऊया। 20 मिनिटानंतर आपलं पीठ छान भिजलेलं आहे, साबुदाणा, भगर त्यानंतर राजगिरा छान भिजलेला आहे, पाणी खूप ॲब्सॉर्ब केले त्याने, पीठ घट्ट झालेलं आहे, त्यामुळं मी आणखीन पाणी घालून याला पुन्हा मऊसूत करून घेणार आहे। तर अशा प्रकारे आपल्याला अंदाज घेत घेत पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे।
आणि पीठ छान भिजल्यामुळे आपले धपाटे खूप मऊसूद बनतात. मी आता याचे तीन भाग केलेले आहेत. आपण तीन छोटे छोटे धपाटे बनवणार आहोत. तर असा उंडा बनवून घ्यायचा आहे. मी हा पोळीपाट घेतला आहे आणि एक चौकोनी प्लास्टिक पेपर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही बटर पेपर किंवा सुती कापडसुद्धा वापरू शकता, परंतु मला प्लास्टिक पेपरवर धपाटे बनवायला सोपे जातात, त्यामुळं मी यावरच बनवून दाखवत आहे. मी आता याला साजूक तूप लावलेलं आहे चिटकू नये म्हणून. आता आपण धपाटं थापून घेऊया. तर मी पाण्यामध्ये बोटं बुडवून धपाटं थापून घेणार आहे आणि एका हातानं साईडला मी हात लावलेला आहे आणि दुसऱ्या हातानं आपण धपाटं थापून घेत आहोत. तर छान पातळ धपाटं आपल्याला थापून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी एकसारखं बनलं पाहिजे. आपण जेवढं पातळ धपाटं बनवतो तेवढं ते खायला टेस्टी लागतं. जास्त जाड बनवलं तर ते खायला टेस्टी लागत नाही आणि भाजल्या पण लवकर जात नाही. आणि सर्व बाजूंनी सारखं मी धपाटं थापून घेतलेलं आहे. तुम्ही यापेक्षा मोठं धपाटं जर बनवायचं असेल तर उंडा मोठा घेऊ शकता. आपलं तर धपाटं थापून झालेलं आहे. किती पातळ आणि किती एकसारखं बनवलं आहे. साईडनं दाखवते तुम्हाला याची जाडी किती पातळ आहे. आता आपण मध्यभागी याला होल पाडून घेऊया. आता आपण धपाटं भाजून घेणार आहोत. तर मी पॅन गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. पॅनला आपण थोडं साजूक तूप लावून घेऊया आणि पॅन छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मगच हे धपाटं अशा प्रकारे आपल्याला पॅनमध्ये घालायचं आहे भाजण्याकरता. तर किती झटपट हे धपाटं पेपरवरून दुसऱ्या हातावर मी घेतलेलं आहे, त्यामुळं मी प्लास्टिक पेपर वापरते. आता 1.5 ते 2 मिनिट खालच्या साईडनं धपाटं छान भाजलंय. पॅन मी फिरवला का ते सरसर असं फिरल्या जातं आहे, पलटी केलेलं आहे. पुन्हा खालची साईड 1-2 मिनिट छान भाजून घेऊया. मी आता दोन्ही साईडनं साजूक तूप लावणार आहे. तुम्ही साजूक तूप किंवा उपवासाचं तेल काहीही यूज करू शकता. तर खूप झटपट होणारी सहज सोपी रेसिपी आहे आणि तितकीच पौष्टिक आहे. तर तुम्ही उपवासाला हे गरमागरम धपाटे बनवून नक्की खा. खूप दमदार रेसिपी आहे. 3-4 धपाटे जर खाल्ले तर तुम्हाला दिवसभर भूकसुद्धा लागणार नाही. आणि किती कमी ऑइली रेसिपी आहे. बऱ्याच लोकांना साबुदाणा चालत नाही तर ते लोक अशा प्रकारे थालपीठ बनवून खाऊ शकता. तर किती खरपूस मी हे थालपीठ भाजून घेतलेलं आहे. आणि हे थालपीठ असं गरमागरम जर खाल्लं तर खूप टेस्टी लागतं. आणि शेंगदाणे थोडे जाडसरच ठेवायचे आहे, दाताखाली आले का खूप सुंदर अप्रतिम लागतात खायला. आता आपण दुसरं थालपीठ बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला थालपीठ बनवून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही हे थालपीठ उपवासाच्या कुठल्याही भाजीसोबत किंवा शेंगदाणा चटणी आणि खास करून जर बटाट्याच्या चटणीसोबत जर खाल्ले तर खूप सुंदर टेस्ट लागते. किंवा तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता. हे तिखट आहेत, आपण यामध्ये मिरची घातलेली आहे. शेंगदाणे मिरचीमुळं खूप टेस्टी लागतात आणि गरमागरम जर खाल्ले तर खूपच अप्रतिम लागतात. आता आपण धपाटं थापून घेऊया, सॉरी भाजून घेऊया. तर किती सहज मी हे हातावर घेतलेलं आहे. मध्यभागी आपल्याला थोडंसं तूप सोडायचं आहे भाजण्याकरता. आणि छान खरपूसच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, तरच ते टेस्टी लागतं. दोन्ही साईडनं आपल्याला तूप लावायचं आहे थोडं थोडं. आणि उलट नेणी आपण साईडला असं दाबून
प्रेस करून भाजून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन धपाटं भाजलं जातं। आणि इतकंच खरपूस भाजायचं आहे, म्हणजे वरच्या साईडनं हलकंसं क्रिस्पी, आतमध्ये मऊ मऊ आणि खूप अप्रतिम टेस्ट लागते याची। तर तुम्ही नक्की हे थालीपीठ बनवून खा, आणि कसे वाटले हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। तर आपले गरमागरम उपवासाचे थालीपीठ रेडी आहेत। तुम्हाला माझे हे गरमागरम उपवासाचे थालीपीठ आवडले असतील तर प्लीज कल्पनाज रेसिपी मराठीला लाईक करा, शेअर करा आणि हो माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा। थँक्यू।